नमस्कार, मी रुबीना पठाण. तुम्ही पाहताय झी 24 तास. आज काय विशेष या बातमीपत्रात सुरुवातीला आपण पाहूयात आज लक्ष वेधून घेणाऱ्या 3 महत्त्वाच्या बातम्या. पहिली मोठी बातमी अमित शहांच्या मुंबई दौऱ्यासंदर्भातली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर आहेत. सहकार आणि उद्योग क्षेत्रातील महत्त्वाच्या कार्यक्रमांना ते हजेरी लावतील. त्यांचा हा दौरा कसा असेल याची माहिती आपण या बातमीपत्रातून जाणून घेणार आहोत. दुसरी दिवसभरातली मोठी बातमी असेल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी हे जेन झीच्या आंदोलनानंतर राजकीय नेते तरुणांकडे विशेष लक्ष देऊ लागल्याचं पाहायला मिळते. कारण याचाच एक भाग म्हणून पंतप्रधान मोदी आज 3000हून अधिक विद्यार्थी संवाद साधणार असल्याचं कळतंय. तर दुसरीकडे प्रयागराजमध्ये राहुल गांधी सुद्धा आज छात्रों की गूंज या कार्यक्रमातून आपलं म्हणणं मांडणार आहे. तिसरी लक्षवेधी बातमी नाशिकच्या खड्ड्यांची आहे. नाशिकमधील खड्ड्यांसाठी आज महापालिकेत विशेष महासभा होणार आहे आणि या महासभेत खड्ड्यांवरून खडाजंगी होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते.